नमस्ते. मी डॉक्टर मनोज पिसाळ, प्युअर आयुर्वेद अँड पंचकर्म प्रॅक्टिशनर इन पुणे. आज आपण छातीमध्ये होणारे कफ व त्याविषयी घरगुती उपचार याविषयी आपण थोडक्यात बोलणार आहोत. आता छातीमध्ये कफ होण्याची प्रवृत्ती अलीकडे वाढताना दिसते. हा छातीमध्ये कफ का होतोय? तर पहिलं कारण म्हणजे तुमच्या अन्नाचं प्रॉपर पचन होत नाहीये. खाल्लेल्या अन्नाचं प्रॉपर पचन होऊन प्रॉपर आहारच तयार कुठंतरी होतानाच झाला तर कफाचं प्रमाण कमी होतं. पण ज्यावेळी कफाची प्रवृत्ती वाढायला लागलेली असते तर रसधातू जो सांगितलेला आहे तो रसधातूमध्ये कुठेतरी बिघाड झालेला असतो. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर तुमचा आहारावर जे चुकीचा आहार होतोय, दह्यासारखे अत्याधिक पदार्थ होत आहेत, फ्रीजचा पदार्थ खातोय, आईस्क्रीमाचं अत्याधिक सेवन होत आहे, ह्या जर गोष्टी असतील तर त्या कुठेतरी अगोदर टाळायला पाहिजेत. ह्या जर टाळल्या तर वारंवार होणारा कफ हा तुम्हाला त्रास देणार नाही. आता हा वारंवार होणारा कफ आहे, वरच्यावर झालेला आहे, 2-3 दिवसापूर्वी झालेला आहे, तर तो आपण घरगुती उपचाराने खूप चांगल्या प्रकारे बरा करू शकतो. तर पहिल्यांदा अगोदर आळशी, त्यालाच आयुर्वेदामध्ये जवस असं सांगितलेलं आहे. जवस 2 ते 3 चमचे घ्यावे, 200 ते 300 ml मध्ये पाण्यामध्ये ते टाकावे आणि छोट्या गॅसवर उकळावं. ते चांगलं उकळायला लागलं की पाणी पण थोडंसं अर्ध झालं की ते बिलबिलीत व्हायला लागतं. ते गाळून त्याचा जो क्रीम झालेली असते किंवा त्याचा जो जेल झालेला असतो त्याचा जर आपण सगळ्या छातीवरती लेप घातला तर कफ हा खूप लवकरात लवकर तो छातीमधला शोषून घेतो. तर जवसाचा लेप हा खूप चांगला सांगितलेला आहे आयुर्वेदामध्ये. जर तुम्हाला जवस अवेलेबल नाही झाले तर दुसरा प्रकार म्हणजे वछा नावाचं किंवा वेखंड नावाचं चूर्ण मिळतं. वेखंडाचं चूर्ण घ्यावं, ते सगळ्या छातीवरती लावावं, छातीवरती चोळावं. वेखंडाचं चूर्ण जरी तुम्ही मधातून जरी घेतलं तर त्याचाही खूप सुंदर उपयोग होताना दिसतोय. तिसरं म्हणजे ज्यावेळी तहान लागते त्यावेळी तुम्ही पाणी, ते पण गरम पाणी प्यायला पाहिजे. ज्याला वारंवार कफ होण्याची सवय आहे किंवा कफ होतोय त्यांनी लिक्विड म्हणजे तहान लागेल तेवढंच पाणी घ्यावं. फळांचा आहारातून कम्प्लिटली वर्ज करावे, म्हणजे कुठलंच फळ तुमचा कफ जाईपर्यंत घेऊ नये. कारण कुठल्याही फळाची कफाची उत्पत्ती, त्या फळं खाल्ल्यापासून कफाचे उत्क्लेश किंवा कफ उत्पत्ती ही जास्त होत असते. त्यामुळे तुम्ही फळाला थोड्या दिवस बाजूला ठेवा. तिसरं म्हणजे तुम्ही सुंठीचा आणि सुंठ, तुळशीची पानं, सुंठ जर नसेल मिळाली व तुमच्याजवळ आलं असेल तर आल्याचा 1-2 चमचे रस आणि सुंठीचा 1-2 चमचे रस असं एकत्र मिक्स करून ते जर मधाबरोबर घेतलं तर ते अतिशय सुंदर काम करताना दिसतंय. तर तो तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी घ्या. दोन्ही जेवणानंतर जरी घेतला तर त्याचा खूप चांगला उपयोग होताना दिसतोय. त्याचबरोबर त्रिकोटू नावाचं एक चूर्ण आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्रिकोटू इन द सेन्स काय आहे, त्याच्यामध्ये सुंठ आहे, मिरे आहे, ह्या 2 गोष्टी आपल्याकडे असतातच. आणि तिसरं म्हणजे पिंपळे आहे. पिंपळे नसेल, तुमच्याकडे सुंठ मिरे असेल, ते जरी मधातून घेतलं तरी सुद्धा त्या कपाळांवरती चांगला उपयोग होताना दिसतोय. त्याचबरोबर दालचिनी नावाची एक पावडर आहे. दालचिनी असतं, त्याची पावडर करावी. सुंठ, मिरा आणि दालचिनी. फक्त मिरं घेताना मिऱ्याचं प्रमाण फार कमी असावं. सुंठीचा अर्धा चमचा घेतला तर मिऱ्याची जी पावडर आहे ते 1 चिमूटभरच घ्यावी. दालचिनीची पण पावडर 1 चिमूटभरच घ्यावी. एवढं मात्रा सुद्धा ह्या कपाला तुमच्या शरीरातून हद्दपार करायला खूप उपयोगी आहे. तर ह्या 2-4 गोष्टी आहेत त्या तुम्ही करून बघा. आणि शक्यतो दुपारी बऱ्याच जणांना झोपायची सवय असते. ज्याला कफ होतोय त्यांनी दुपारी झोपू नये आणि रात्री जेवणानंतर त्यांनी पाणी पिऊ नये. पिलं तर फार कमीत कमी पाण्याचं सेवन करावं. ह्या जर तुम्ही गोष्टी पाहिल्या तर तुमचा वारंवार जो कफ होतोय किंवा आताच 1-2 दिवसापूर्वी कफ झालेला आहे तो फार लवकर निघून जाईल. जर हा कफ जात नसेल तर तो कफ कुठेतरी आतल्या बाजूला साठून राहिलेला आहे. तो साठून काढण्यासाठी लघुवमन नावाचं एक चिकित्सा असते. तर ती तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना तुमचे प्रकृती दाखवा. त्यानुसार तुमचे आयुर्वेदिक डॉक्टर तुमचं परीक्षण करून काही चिकित्सा आणि पंचकर्मातला लघुवमन किंवा मोठं वमन हे करून घेतील. त्याचा एवढा सुंदर उपयोग होतो की तुमचा कफाचा त्रास अगदी मुळासकट फार कमी कालावधीमध्ये निघून जातो. धन्यवाद.